स्पायसी रेसिपीजच्या अदितीज किचन व्हिडिओ क्रमांक 21 मध्ये आज आपण बघूया यापूर्वी यूट्यूबवर कधीही न बघितलेले बटाट्याचे झटपट करकोले। साहित्य: 4 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून बारीक कापून पाण्यात ठेवा। पॅन मध्ये 1 कप दूध घाला, त्यात पाऊण कप साखर घालून ढवळून घ्या। साखर विरघळल्यावर बारीक कापलेले बटाटे घाला व शिजू द्या। बटाटे पूर्ण शिजल्यावर भांड्यात काढून मॅश करा। 2 अंडी घ्या, अंड्याच्या आतील पांढरे घट्ट होईपर्यंत फेटून घ्या। नंतर त्यात अंड्यातील पिवळे घालून पुन्हा एकदा थोडे फेटून घ्या। बटाट्यामध्ये फेटलेली अंडी आणि अर्धा कप रवा घालून मिश्रण एकजीव करून घ्या। त्यात 1 चमचा चारोळी, पाव चमचा व्हॅनिला एसेन्स, 1 चमचा वेलची व जायफळ पूड व चवीपुरते मीठ घाला। हे मिश्रण चमच्यातून पडू शकेल तितकेच पातळ करा। मिश्रण जास्त घट्ट झाल्यास पातळ करण्याकरता दुधाचा वापर करा। कढईत तेल किंवा तूप टाका। तेल तापल्यावर मिश्रण एक एक करून चमच्याने तेलात सोडा। हे करकोले तांबूस रंगावर तळून घ्या। आजचे झटपट बटाट्याचे करकोलेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला तुमच्या कॉमेंट्सद्वारे जरूर कळवा। लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या क्लिक अँड फीड लिंकवर क्लिक करा आणि एका मुक्या प्राण्याला अन्न मिळवून द्या, तेही अगदी मोफत।